जो एकत्र गट असतो त्याला आपण काय म्हणतो समूह. तर मग समूहदर्शक शब्द म्हणजे काय? तर जे विविध प्रकारच्या सजीव आणि निर्जीव वस्तू असतात यांचा जो समूह असतो त्याला एक विशिष्ट नाव दिलेलं असतं त्याला आपण समूहदर्शक शब्द म्हणतो. तर पहा मी फळावर लिहिलेले आहे समूहदर्शक शब्द. पहा आंब्याच्या झाडांची राई, उपकरणांचा संच, करवंदाची जाळी, किल्ल्यांचा जुळगा, केसांची बट किंवा जट, खेळाडूंचा संघ, गवताची पेंडी किंवा गंदी, गुरांचा कळप, जहाजांचा काफिला, ताऱ्यांचा कुंजका, दुर्वांची जुडी, नाण्यांची चळत. तर इथं पहा हे जे मी शब्द वाचले याच्यामध्ये खेळाडूंचा म्हणजे अनेक खेळाडू एकत्र आल्यानंतर त्यांना काय म्हणतात तर संघ. गवत, खूप गवत एकत्र असेल तर त्याला काय म्हणतात गवताची पेंडी. अनेक गुरं एकत्र असतील तर त्याला काय म्हणतात गुरांचा कळप. याला म्हणायचं समूहदर्शक शब्द. तर पुढे पहा नोटांचे पुडके, प्रवाशांची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, पिकत घातलेल्या आंब्याची अडी, पोत्याची थपटी, फुलझाडांचा ताटवा, बांबूचे बेड, मडक्यांची उतरण, माणसांचा जमाव, मुंग्यांची रांग, यात्रेकरूंची जत्रा, वस्तूंचा संच. पुढे उतारूंची झुंड, उंटांचा लमाणांचा तांडा, काजूची माशाची गाठण, केसाचा झुपका किंवा पुंचकं, केळ्यांचा लोंगर किंवा घड, गवताचा भारा, फळांचा घोस, भाकऱ्यांची चवड, लाकडाची मोळी, वाद्याचा वृंद, तारकांचा कुंज, महिलांचे मंडळ, धान्याची रास. तर अशा प्रकारे आज समूहदर्शक शब्द म्हणजे काय आपण शिकलो आणि तिथे मी लिहून दिलेले. तर तुम्ही हे लिहून काढायचे आणि चांगल्या प्रकारे वाचून काढायचे.